काल बीड गावामध्ये करमाळा तालुक्यामध्ये जे दुःखद घटना घडलेली आहे, तानाजी जाधव यांनी केवळ म्हणजे कर्जासाठी स्वतःचा जीव घालवलेला आहे, आत्महत्या करून घेतली. अत्यंत दुःखद घटना आहे. त्यांच्या कुटुंबियावर जो दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे, त्याच्या सावरण्याची शक्ती परमेश्वराने त्या परिवाराला द्यावी, त्याच्या आत्म्यास शांती लाभावी, ईश्वरचरणी प्रार्थना करतो. कुठल्याही शेतकऱ्यांनी कर्जासाठी आत्महत्या न करता मला असं वाटतं की आपलं चर्चा करावी, संवाद करावा, त्याच्यातून मार्ग निघू शकतो. पैसे उभारू शकतात, कर्ज फिटू शकतात, परंतु गेलेला जीव परत येऊ शकत नसतो. आणि आपल्या कुटुंबात आपण कर्ते असतो, आपल्यावर अवलंबून असलेली मुलं असतील, पत्नी असेल, आईवडील असतील, यांना खूप मोठं दुःख होत असतं, त्यांना खूप मोठ्या अडचणीला सामोरं जावं लागतं. आणि मला असं वाटतं की कुठल्याही शेतकऱ्याने आत्महत्या न करता सरकारबरोबर चर्चा करून, सर्वांशी चर्चा करून मला असं वाटतं की मार्ग काढावा आणि जीव वाचवावा आणि कुटुंब समृद्ध करण्यासाठी आपण प्रयत्न